नमस्ते फ्रेंड्स, आरोग्य आयुर्वेदा या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। मी आपल्यासाठी एक कोरडा खोकला जाण्यासाठी घरगुती आणि नैसर्गिक उपाय सांगणार आहे आज। तर त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आतापर्यंत तुम्ही जर सबस्क्राइब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनचे बटनला पण प्रेस करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं तुम्हाला वेळोवेळी नोटिफिकेशन मिळत राहील। तर चला आता आपण कोरड्या खोकल्यावर काय काय घरगुती उपाय करू शकतो ते बघूयात। तर काय करायचं, आपल्याला रोज रात्री झोपण्याआधी गरम हळदीचे दूध घ्यायचे। असे केल्याने कोरडा खोकला जाण्यास खूप मदत होते। ज्येष्ठ मध असतंच आपल्या घरामध्ये, सुंठ पावडर, ज्येष्ठ मध, सुंठ पावडर आणि ओवा हे तिन्ही एकत्र करून दाताने चावून चावून खायचे। याने पण कोरड्या खोकल्यावर खूप आराम मिळतो। आल्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्या, ते तुकडे तुमच्या तोंडामध्ये ठेवा व त्याचा रस चघळत राहा। याने पण कोरड्या खोकल्यासाठी कमी होण्यासाठी खूप उपयुक्त असा रामबाण उपाय आहे। तसेच खूप खोकला येत असेल तर 2-3 लवंगा तोंडामध्ये ठेवा, जोपर्यंत चघळता येईल तोपर्यंत चघळा, म्हणजे याने सुद्धा तुमचा कोरडा खोकला जाण्यास मदत होईल। तसेच काय करायचं, आपल्याला अजून हळकुंड भाजून त्याची पूड करायची आहे आणि ही पूड दुधामध्ये दररोज 2 वेळा घ्यायची आहे। यामुळे कोरडा खोकल्यास खूप आराम मिळतो। तसेच कोरड्या खोकल्यावर बदाम ही खाणे उपयुक्त ठरते। ते कसे माहिती का, रात्री झोपण्यापूर्वी 7-8 बदाम पाण्यात भिजत घालायचे आपल्याला। तर सकाळी आपल्याला काय करायचं, ते बदाम छान रात्रभर भिजतील, मग त्या बदामाची पेस्ट करायची आणि त्याच्यामध्ये लोणी आणि मध घालून त्याचं एक चाटण तयार करायचं आहे आणि ते आपल्याला घ्यायचं आहे। त्याने पण खूप कोरडा खोकल्यावर आरामदायक नैसर्गिक उपयोग आहे हा पण एक। तसेच आलं लसूण चा रस काढून घ्यायचा, लिंबाचा रस, हळद, मध आणि काळी मिरी असतात ना, ते एकत्र करून घेतल्याने कोणत्याही प्रकारचा जर खोकला असेल ना तर तो बरा होण्यास मदत होते। तसेच खूप जुनाट खोकला असेल तर अडुळसाची पाने वाफवून त्याचा रस काढावा। हा रस आणि त्याच्यामध्ये मध घालायचं आणि त्याचं चाटण करून घ्यायचं। तर त्याने पण कसलाही खोकला असो, जुनाट एकदम खूप दिवसाचा जरी खोकला असेल ना तर खूप हा रामबाण उपाय आहे आणि एकदम व्यवस्थित होईल। तर फ्रेंड्स, या प्रकारे तुम्ही कोरड्या खोकल्यावर घरगुती आणि नैसर्गिक उपाय आता घरच्या घरी करू शकता। तर छान दिली ना माहिती। तर माहिती जर आवडली असेल तर चला पटापट आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राइब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा। धन्यवाद। आता भेटूयात पुढच्या नेक्स्ट माहितीसह।